नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची शिक्षिका रेशमा वाघमारे मराठीच्या तासाला तुमचं स्वागत करते. आज आपण वाक्यांचे प्रकार पाहणार आहोत. वाक्यांचे प्रकार किती आहेत? तर चार प्रकार आहेत. विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्यास काय म्हणायचं? विधानार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, मी दररोज अभ्यास करतो. आता ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्याला काय म्हणायचं? प्रश्नार्थिक वाक्य. तू कधी अभ्यास करतोस याच्यामध्ये काय विचारलाय? प्रश्न विचारलाय. ज्या वाक्यात भावनेचा उद्गार व्यक्त होतो तिथं उद्गारार्थी वाक्य होता. हे बघा उदाहरण, अबब केवढी मोठी आग ही. ह्या वाक्यातून आपल्याला आश्चर्य व्यक्त केलेलं दिसतं, एक भावना व्यक्त केलेली दिसत आहे, म्हणून हे उद्गारार्थी वाक्य आहे. आता पहा, ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश या गोष्टींचा बोध होतो त्यास आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. आता बघा, मुलांना चांगला अभ्यास करा या वाक्यातून आपल्याला काय बोध? ह्या वाक्यातून आपल्याला मुलांना आज्ञा केलेली आपल्याला दिसते. अशा प्रकारे आज आपण वाक्यांचे प्रकार शिकलेलो आहोत. मी तुम्हाला काही उदाहरणांचा फोटो सेंड करणार आहे, ती उदाहरणं सोडून तुम्ही मला सेंड करणार आहात. धन्यवाद.